आणि गाणं असं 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 करतो. असं माऊ कशी करते अशी चिव कशी करते अशी कावळा कसा करतो कावळा असं करतो बेडूक कसं करतो बेडूक असं करतो असं घोडा कसा करतो घोडा असं पोपट कसं करतो असं असं गुड्ड्या असं चिव कशी करते अशी माऊ कशी करते अशी माऊ कशी करते असं घोडा कशी करतो कुकरची शिट्टी कशी वाजते कुकरची शिट्टी मिक्सर कसं चालतं घोडा कसा करतो घोडा कसा करतो घोडा आणि गाढव असं आणि कोकिळा असं कर कोकिळा अशी करते हो हो माऊ माऊ कशी करते अशी हो अशी करते किती गोड आहे तू पण कसं असतं प्रसिद्धचं फेवरेट गाणं कोणतं आहे प्रसिद्धचं फेवरेट गाणं कोणतं आहे डिपारी डिपांग डिची परी डिपांग डिरी परी डिची परी डिपा नाही नाही मामा बघ तिकडे तुझ्या माझ्या